नाव. आणि मला कसं पैसे माझा खराब झाला पूर्ण. आणि थोडा कसं वर्कआउट करायला थोडा राईट साईडला बॉडीमध्ये डिफरन्स वाटते मला खूप. शोल्डरमध्ये प्रॉब्लेम? शोल्डरमध्ये, चेस्टमध्ये, बॅकमध्ये. अच्छा. पूर्ण लेट्स माझा लेफ्ट साईडचा लेट्स जास्त ओपन होता, राईट साईडचा लेट्स काही ओपन नाही होत. अच्छा. आणि कसा थोडा स्ट्रेंथ कमी आहे मला राईट साईडला. ओके, राईट साईडला. मी वेट मारू शकतो लेकिन तो तेवढा पंप नाही होतो. लेग्समध्ये? आणि लेग्समध्ये कसं लेग्स पूर्ण थोडा क्रॉस झालाय. चालताना माझा थोडा पायाचा क्रॉस होतो. ओके. हां, लेफ्ट तुमचं खाली जाते. शोल्डर पण एक ड्रॉप झाले. पुन्हा असा ड्रॉप झाला. ड्रॉप झालाय आणि पुन्हा पॉश्चर असं पूर्ण फिरलाय. हां. तुम्हाला काही त्रास होतो? हे जेव्हा मी ऑप्शन पोज मारतोय ना, फक्त हाच ओपन करू शकतो, हा नाही ओपन करू शकतो. तुमचं असं रोटेट झालेलं आहे. रिब्स जे आहेत ना तुमच्या वर आलेले. हा बरोबर, असे झालेले आहेत. येस येस. नेक मध्ये माझं पूर्ण आहे. बिल्डिंग मान झाली का तिला? मान खाली. आणि हवा इकडे ना, मी असं करतो ना, पूर्ण हवा इकडे वाचतो. आता नाही आवडत. काय फरक वाटतं? चालतं ना? हलकं आता वाटतंय? नाही परत. पाय बाहेर जात नाही आता? नाही. हलकं वाटतंय? हलका वाटतंय. कसं वाटतं आता? चालताना हलकं वाटतंय? मान थोडीशी हलकी वाटते आता? हा.
आवाज आहे ना माफ पुश करायचं कुठं दिसतंय फक्त एल्बो पुश करायचं कुछ हल्का लग रहा है अभी पहले से हल्का लग रहा है लेकिन ये आवाज बहुत कर रहा है। अच्छा ठीक है उसका देखते हैं ये कम हो गया हाँ क्योंकि मैं ऐसा हाँ ठीक है उसका भी देखते हैं कुछ फर्क है थोड़ा इसका जो कम हो गया पिंचिंग कुछ कम हो गया? पिंचिंग थोड़ा कम हुआ है, फ्री हुआ है हल्का सा। जब हरिकेन में मूवमेंट करो ना आपको फील आएगा। काफी रिलैक्स लग रहा है। बस कैसे लग रहा है ये बेटर लग रहा है। बेटर लग रहा है अभी आपका फर्स्ट सेटिंग है सिर्फ फर्स्ट सेटिंग में आपका है तो 2-3 सेटिंग में आपका पूरा निकल जाएगा वो बेटर लग रहा है क्योंकि पहले ना शोल्डर ऐसा लग रहा था कि अभी ट्विस्ट हो जाएगा। ट्विस्ट हो जाएगा हाँ तो अभी थोड़ा फॉर्म लग रहा है हाँ, अभी कंपेयर टू बहुत बेटर लग रहा है। और इसमें डिप्स मारने के टाइम पे भी पिंच हो रहा था, अभी पिंच आ रहा है पिंच नहीं आ रहा है अभी। वेरी गुड